सावंतवाडी नगर परिषदेतर्फे फिरत्या पथकाद्वारे सावंतवाडी शहरात आठवडा बाजारामध्ये प्लॅस्टिक जप्तीची कारवाई करण्यात आली। तसंच शहरातील रामेश्वर प्लाझा, केसरकर कॉम्प्लेक्स येथील स्थानिक व्यापारी, हॉटेल व्यावसायिक, फळ विक्रेते, फुल विक्रेते या ठिकाणी प्लॅस्टिक जप्तीची कारवाई करण्यात आली। यामध्ये 50 मायक्रॉन पेक्षा कमी जाडीच्या अंदाजे 200 किलो एवढ्या वजनाच्या प्लॅस्टिक पिशव्या जप्त करण्यात आल्या। तसंच दंडात्मक कारवाई करण्यात आली। सावंतवाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सागर साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभाग प्रमुख धनंजय देसाई, स्वच्छता निरीक्षक पांडुरंग नाटेकर, देवीदास आडारकर, अक्षय पंडित यांनी कारवाई केली। पर्यावरणाचं रक्षण करण्याच्या दृष्टीने नागरिकांना आवाहन करण्यात आलंय। 50 मायक्रॉन पेक्षा कमी जाडीच्या प्लॅस्टिक पिशव्यांचा वापर करू नये, जास्तीत जास्त पर्यावरणपूरक बाबींचा वापर करण्यात यावा, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी। तसंच 50 मायक्रॉन पेक्षा कमी जाडीच्या प्लॅस्टिक पिशव्या विक्री करणाऱ्यांची माहिती नगर परिषद प्रशासनास देऊन सहकार्य करावं असं आवाहन मुख्याधिकारी सागर साळुंके यांनी केलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।